Welcome back into the SD tutorial. Myself Harshal Dandagawar. Now let us start our new one topic, that is the UPS. In the last time we have discussed the SMPS. In the SMPS we have also used the two types of their working when the output voltage is less than the reference voltage and output voltage if the greater than the reference voltage. These are the some cases we have discussed in the last tutorial. If anyone want to see this video, please see the video link which is present in the description box, as well as the sum of the link which is regarding to the FYBCS computer science of the subject of semiconductor device and basic electronic system. These are the some chapters which is also present in the given link. Okay, now today's discussion topic, that is the UPS. UPS is stand for or abbreviated as uninterruptible power supply. It is an electronic device which is used to supply the power to the another device such as computer, telecommunication equipment in case of the power failure. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना परिचित असेलच असा हा टॉपिक आहे. त्याचं नाव आहे UPS. Now UPS, which is used in everywhere, where in our India the power failure is happening in the villages or nearer to the place. So without the interruption we want to do the working, we use the UPS. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करत असतो, UPS हे वापरत असतो. Normally normal operation is draw the current from the AC main, and during the power outage it draw the current in the it keep the backup source. यामध्ये जे आपली पॉवर जनरेशन होत असते, जसं की आपल्या औष्णिक विद्युत केंद्राकडनं असेल, पवन ऊर्जा केंद्राकडनं असेल, ही एसी सप्लाय हा आपण काय करत असतो, UPS मध्ये स्टोअर करत असतो. UPS हे काय करत असते, हे दोन प्रकारे ऑपरेशन याचे असतात. यामध्ये दोन टाईपचे ऑपरेशन आहे. एक आहे तुमचं ऑनलाईन UPS आहे आणि एक ऑफलाईन UPS आहे. हे यामध्ये काय होत असते, इट इज इंटरमिजिएट बिटवीन द आवर युजर अँड द सप्लाय. यामध्ये एक तर इंटरमिजिएट होऊ शकतं किंवा डायरेक्ट सप्लाय तो देऊ शकतो आहे. तर हे जे टाईप आहे यामध्ये ऑनलाईन UPS आणि ऑफलाईन UPS मध्ये डिपेंड आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत सगळ्यांना आयडिया आलीच असेल. UPS स्टँड फॉर अनइंटरप्टेबल पॉवर सप्लाय. पॉवर जरी फेल झालं तरी सुद्धा आपल्याला आपल्या इक्विपमेंट्सला सप्लाय आपण दिला जातो आपल्या पॉवर सप्लाय कडनं, जे की UPS आहे. तर UPS is not only the uninterruptible power supply to the critical load, but it take care of the following thing as well as. UPS हे काय करतं, नुसतं पॉवर प्रोव्हाइड नाही करत, ते हे पुढील गोष्टी सुद्धा करते. काय गोष्टी आहे बरं त्या? इट रेग्युलेट द लोड व्होल्टेज व्हेन द मेन इज फ्लक्च्युएटेड. जर आपला मेन हा जर फ्लक्च्युएटेड असेल तर तो काय करतो, व्होल्टेज हा रेग्युलेट करत असतो. इट सप्रेस द लाईन ट्रान्झिएंट, दॅट मीन्स द स्पाइक्स that otherwise it would have been easily coupled to the load. काय वेळेस काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पॉवर मध्ये फ्लक्च्युएशन होत असल्यामुळे पॉवरच्या ह्या काय होतात, स्पाइक्स तयार होत असतात, आणि ह्या ज्या अनफॉर्च्युनेटली अशा स्पाइक्स जर आपल्या इन्स्ट्रुमेंट पर्यंत गेला तर आपलं इन्स्ट्रुमेंट डॅमेज होऊ शकते. तर हे काय आहे, हे आपल्याला रेग्युलेटेड पॉवर सप्लाय हा काय करत असतो, अनइंटरप्टेबल पॉवर सप्लाय हा आपल्याला स्पाइक्स हा रिमूव्ह करत असतो. It supply the pure harmonic free signal to the load. These are the some take care of the UPS system when they provide the supply. Now in the UPS there are the two type. One is the online UPS, another one is offline UPS. The online UPS ची ही ब्लॉक डायग्राम आपल्या समोर विद्यार्थी मित्रांनो आहे. आपल्याला जो MSCB कडनं सप्लाय येत असतो तो सिंगल फेज किंवा थ्री फेज सप्लाय असतो, जो की AC मेन असणार आहे. हा सप्लाय आपण आपल्या रेक्टिफायर किंवा चार्जरला आपण देणार आहोत. त्याकडनं रेक्टिफायर कडनं जो DC सिग्नल जाणार आहे तो काय होणार आहे, आपल्या बॅटरीकडे स्टोअर होणार आहे, आणि सेम वे सिग्नल आपल्या क्रिटिकल लोडला आपण देणार असणार आहे तो आपल्या इन्व्हर्टर कडनं. इन्व्हर्टर काय करते विद्यार्थी मित्रांनो,
DC चं AC कन्वर्ट करते आणि रेक्टिफायर काय करते AC चं DC मध्ये कन्वर्ट करत असते आणि हा जो सिग्नल आपल्या क्रिटिकल लोडला देण्याचा असेल तो हा आपण UPSच्या स्टॅटिक स्विचच्या तर्फे होतो आपण दिला जातो. यामध्ये स्टॅटिक स्विच हे SCR हे आपण यूज करतो. SCR म्हणजे काय? सिलिकॉन कंट्रोल रेक्टिफायर. आपण MOSFET यूज करू शकतो, ट्रान्झिस्टर यूज करू शकतो, पण SCR having the input impedance is more as compared to the MOSFET. So first one thing, what is meant by the online UPS? The online UPS is a type of UPS that supply the power to the AC load through the rectifier and inverter combined with the normal operation and use the inverter to supply the AC power during the power failure. याचा मीनिंग असा आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या डायग्राम मध्ये जे बघितलं हा काय करत असतो क्रिटिकल लोडला पॉवर प्रोव्हाइड करत असतो हा रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या थ्रू ज्या वेळेस आपली पॉवर ऑन असते आणि ज्या वेळेस पॉवर ऑफ होऊन जाते त्यावेळेस ही पॉवर आपल्या बॅटरीच्या तर्फे तो प्रोव्हाइड करतो. ओके. Therefore the output power supply is always stay on and there is no need of the switching. यामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो पॉवर जरी फेल झालं तर आपल्याला सेपरेट अशी गरज पडत नाही का आपल्याला स्विच ऑन करावी. ओके. हेन्स देअर इज नो टाइम डिले इन द स्विचिंग बिटवीन इट्स सोर्स. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा टाइम डिले ह्यामध्ये होत नसतो. There is no interruption in the case of the power failure even if a nanosecond. यामध्ये काय होतो कुठलाही टायमाचा विलंब न करता आपण काय करत असतो पॉवर प्रोव्हाइड करत असतो आपल्या क्रिटिकल लोडला. ड्युरिंग द नॉर्मल ऑपरेशन इट कन्वर्ट द AC signal AC supply from AC main into the DC during the DC using a rectifier and charges the battery for the चार्जिंग कंट्रोल सर्किट. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो या ब्लॉक डायग्राम मध्ये आपल्याला इथे आपण बघितलं आहे युपीएसच्या. ओके. एसी मेन सप्लाय आपण आपला रेक्टिफायरला देत असतो. रेक्टिफायर हे आपला डीसी बॅटरी डीसी फिल्टर हे इथे यूज केलं जाते. यामध्ये काय होतं ऍट अ टाइम चार्जिंग पण होत असते आणि आपण जे बॅटरी स्टोअर असते ते इन्व्हर्टरलाही आपण तो सप्लाय प्रोव्हाइड करत असतो. ओके. आणि या ठिकाणी आपल्याला आपण हा आपल्या क्रिटिकल लोडला आपण देत असतो. As now the same time the DC power supply of a charging battery is being converted into the AC and inverter supply the output AC load. यामध्ये ऍट अ टाइम चार्जिंग ही होत असते आणि चार्जिंगच्या थ्रू आपल्याला आउटपुटला लोडला आपण सप्लाय ही देत असतो. Okay. In case of the power failure, the UPS will be stopped, draw the current from the AC main and stop charging the battery. जर स्टॉप चार्जिंग द बॅटरी यामध्ये जर पॉवर सप्लाय फेल जर झाला तर बॅटरी काय होते चार्जिंग करायचे थांबते आणि हा सप्लाय आपल्या बॅटरी कडून आपल्या क्रिटिकल लोड कडे दिला जातो. Therefore the online UPS has a zero time delay when the switching its power source. It is also that's why is online UPS and because it stay on even during the normal operation. Since the current draw from the AC load is continuously flowing through its whole circuit, the temperature of system is increases. यामध्ये काय होत असते कंटिन्युअस आपण AC लोडला आपण सप्लाय देत असतो. यामध्ये काय होतं टेम्परेचर वाढत असतं. Therefore it needs the larger heat sink and the component that will withstand with the high temperature and it tolerate the current flow for the very long duration. Due to such a requirement, the cost of online UPS is increases significantly. It continuously draws the current from the battery and quickly reduce the lifetime of the battery compared to the offline UPS. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये बॅटरीचाही कंटिन्युअस यूज होत असतो आणि स्विचिंग ही कंटिन्युअस चालू असते. त्यामुळे स्विचिंग मुळे काय होते हिटसिंक आपल्याला लावावं लागतं आणि हिटसिंक जर लावलं तर आपल्या कॉस्ट ऑफ सिस्टीम वाढते. त्याच पद्धतीने बॅटरी ही कंटिन्युअसली यूज होत असल्यामुळे बॅटरीचा लाईफ स्पॅन हा काय होतो कमी होत जातो. They are more inefficient because of the continuous stay on even in the normal operation. On other hand, it does offer the high quality output because there is no gap between the switching
between the source and supply, completely isolate the output from the AC main. Therefore, it helps in the protection against the distortion or fluctuation in the AC main. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण आता समजून घेऊया ऑनलाईन UPS चे 3 मोड आहे. सगळ्यात पहिले मोड 1 आपण बघूया. ही आपली ब्लॉक डायग्राम आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवणार आहोत. सगळ्यात पहिले आपण ज्यावेळेस आपला मेन हे प्रेझेंट असते, त्यावेळेस काय होणार आहे, आपली जी पॉवर आहे ही बॅटरी चार्ज पण करेल आणि सेम वे इन्व्हर्टरच्या थ्रू ह्या आउटपुटच्या क्रिटिकल लोडलाही देईल. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण मोड 1 बघत आहोत. रेक्टिफायर आणि चार्जरच्या थ्रू बॅटरी चार्ज केली जाईल आणि ॲट अ सेम टाइम इन्व्हर्टरकडे सप्लाय जाऊन हे काय होणार आहे, युपीएस स्टॅटिक स्विच ऑन होतील आणि आउटपुटला लोडला मिळेल. म्हणजे काय, ॲट द वेन द मेन इज प्रेझेंट दिस अबोव स्टॅटिक स्विच इज ऑफ. हा नॉर्मली ऑफ असतो आणि हा खालचा काय असतो, ऑन असतो. हा मोड 1 आहे. मोड 2 मध्ये विद्यार्थी मित्रांनो काय होणार आहे, ज्या वेळेस आपला मेन हे काय होणार आहे, फेल होणार आहे. मेन हे ऑफ होणार आहे. ज्यावेळेस मेन ऑफ होणार ते बॅटरीच्या थ्रू आपण पॉवर सप्लाय प्रोव्हाइड करणार आहोत. यदा कदाचित समजा आपल्या बॅटरीही सुद्धा काही काळानंतर निष्क्रिय झाल्यात, तर आणि काय होणार मग त्यावेळेस, ह्या सप्लाय डायरेक्टली हा या स्टॅटिक स्विचच्या थ्रू प्रोव्हाइड केला जाईल. तर हा पुढचा जो मोड आहे विद्यार्थी मित्रांनो, तो तोच आहे. तर चला तर मग तो बघूया. मोड 3 मध्ये काय होते, ज्यावेळेस आपला युपीएस फॉल्ट होतो, त्यावेळेस काय होणार आहे, हा मेन सप्लाय आपला हा वरच्या स्टॅटिक स्विचच्या थ्रू आपण देणार आहोत. चला तर मग आता पुढचं आपण बघूया ऑफलाईन UPS. This is the block diagram of offline UPS. It is the same as we have previously seen. मागे आपण जसं बघितलं त्याप्रमाणेच इथे दिलेलं आहे. सिंगल फेज किंवा डबल फेज हा सप्लाय आहे, चार्जिंग बॅटरी आहे, इन्व्हर्टर आहे, स्टॅटिक स्विच आहे आणि स्टॅटिक स्विच नॉर्मली ऑन आहे. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, ज्यावेळेस फेज 1 असणार आहे, त्यावेळेस आपल्याला हा सप्लाय क्रिटिकल लोडला वरच्या स्विच कडून मिळणार आहे. सिमिलर वे सिमिलर वे हा जो ऍट अ टाइम बॅटरी चार्ज होईल आणि वरच्या स्विच कडनं हा पॉवर प्रोव्हाइड केला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑफलाईन युपीएस हे काय आता आपण बघूया. द ऑफलाईन युपीएस इज अ टाइप दॅट हॅव डायरेक्टली सप्लाय द पॉवर टू द एसी लोड फ्रॉम द एसी मेन in the normal operation and uses the inverter in the power of a AC load from the DC battery. Since there is the two separate line of the supply, the output supply must be switched between the two sources. Then the switching speed of offline UPS is around the 5 millisecond, which is enough to keep the computer from the shutdown, but no fast enough to keep the smooth operation of sensitive equipment in the hospital. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काय होत असते, आपण हा डायरेक्टली स्विच हा डायरेक्टली आपण कनेक्ट केलेला असतो आणि ज्यावेळेस बॅटरी ऑन व्हायला वेळ लागतो, तो कमीत कमी 5 मिली सेकंद हा लागत असतो. त्यामुळे इट इज नॉट युजफुल फॉर द स्मूथ ऑपरेशन इन इंटेन्सिव्ह केअर युनिट or in the hospital. Okay, during the normal mode of operation, the power of AC main is directly supplied to the static switch. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट स्टॅटिक स्विचच्या थ्रू आपण एसी सप्लाय आपल्या इन्स्ट्रुमेंटला प्रोव्हाइड करत आहोत. यामध्ये काय होतंय, आयसोलेशन काय प्रोव्हाइड केलं जात नाही. या ठिकाणी काय होतंय, सेम सप्लाय हा रेक्टिफायरच्या थ्रू आपल्या बॅटरीकडे चार्जिंगकडे जाणार आहे. ओके, बॅटरी चार्ज होत असणार आहे मोड 1 मध्ये. At the same time, the AC is converted into the DC using a rectifier to charge the battery using the controller. But unlike the online UPS, the inverter does not draw the current from the battery until the primary supply is interrupted. Okay, in offline UPS mostly stay off in the normal operation and because of the temperature of the component is a stay low. यामध्ये काय होतं, कंटिन्युअस ऑपरेशन आपल्या खालच्या स्विचचं होत नाही, त्यामुळे ते हीट सिंकची गरज पडत नाही. Therefore, it required the smaller heat sink and the component of a lower tolerance as with the decreases overall the cost of offline UPS. Since stay off in the normal operation, it does not
uses the battery continuously, so the efficiency of the system is increases. And downside of the offline UPS is that directly supply with the AC is not completely isolated from the load. या ठिकाणी काय होतं, आपण तो डायरेक्ट सप्लाय देत असल्यामुळे आयसोलेशन होत नाही लोडचं आणि सप्लायचं. Therefore, there is no protection between the load and source, and the distortion and fluctuation in AC main can damage the connected load. यामुळे काय होतं, डिस्टॉर्शन किंवा फ्लक्च्युएशन मुळे आपला एसी लोड डॅमेज होऊ शकतो आहे. तर या ठिकाणी नॉर्मल मोडचं ऑपरेशन दिसत आहे आपल्याला. नॉर्मल मोड मध्ये आपण हा सप्लाय डायरेक्टली आपल्या क्रिटिकल लोडला देणार आहे आणि बॅटरी हे चार्ज होत असणार आहे. सिमिलर वे ज्यावेळेस एसी मेन्स फेल होणार आहे त्यावेळेस त्यावेळेस काय होणार आहे, बॅटरीच्या थ्रू हा पॉवर प्रोव्हाइड केला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ब्लॉक डायग्रामच्या माध्यमातून आपण दोन प्रकार बघूया ऑफलाईन युपीएस मध्ये, मोड 1 आणि मोड 2. सगळ्यात पहिले मोड 1 मध्ये काय होणार विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये डायग्राम मध्ये दाखवल्याप्रमाणे आपला सप्लाय हा लोड कडे स्टॅटिक स्विचच्या थ्रू जाणार आहे. ऍट द सेम टाइम बॅटरी हे चार्ज होणार आहे. आणि मोड 2 मध्ये काय होणार विद्यार्थी मित्रांनो, हा मोड 2 आहे. ही वरती सेम ऍज इट इज डायग्राम आहे. मोड 2 मध्ये बॅटरी जी चार्ज झालेले आहे तो सप्लाय आपला क्रिटिकल लोड कडे तो देणार. चला तर मग बघूया comparison between the UPS system. First one is the online UPS, second one is the offline UPS. In the online UPS, their output waveform is sinusoidal. ऑफलाईन मध्ये काय असणार आहे, आपली जी आउटपुट वेवफॉर्म आहे ती काय असणार आहे, स्क्वेअर वेवफॉर्म असणार आहे, ती म्हणजे क्वायझी स्क्वेअर वेवफॉर्म. टोटल हार्मोनिक डिस्टॉर्शन ऑनलाईन युपीएस मध्ये हार्मोनिक डिस्टॉर्शन नसते, ऑफलाईन मध्ये असते. यामध्ये ऑनलाईन युपीएस हे कंटिन्युअस ऑपरेटिंग आहे, त्यामुळे त्याचं ट्रान्सफर टाइम इज 0, ट्रान्सफर टाइम इज 5 मिलीसेकंद. इफिशियन्सी ऑनलाईन युपीएस ची लो आहे, इफिशियन्सी ऑफलाईन युपीएस ची हाय आहे. त्याचप्रमाणे आता आपण बघितलं ऑनलाईन युपीएस हा इट इज अ कॉस्टली, ऑफलाईन युपीएस इज लेस कॉस्टली ॲज कम्पेअर्ड टू द ऑनलाईन application for the critical load uses, and offline UPS is used in the general purpose. Then online UPS is provide the more isolation between the load and supply, but offline UPS is not provided the more isolation, their power is low. Reliability is very high, not reliable. Then operation, it is a continuously, it is only used when the main is fail. विद्यार्थी मित्रांनो, ऑफलाईन युपीएस वेल नोन एक्झाम्पल आहे आपल्या लॅबोरेटरीचा युपीएस जो आपण यूज करतो तो आहे ऑफलाईन युपीएस. आणि ऑनलाईन युपीएस इट इज यूज इन द क्रिटिकल लोड हँडलिंग लाईक R&D लॅब्स, लाईक सॅटेलाइट डेटा प्रोसेसिंग. त्या ठिकाणी आपण हा ऑनलाईन युपीएस आपण यूज करतो. तर युपीएसचं ऍप्लिकेशन काय विद्यार्थी मित्रांनो, UPS is used as a power supply for the computer, for the supplying the continuous power for the medical equipment in the intensive care unit, that is mean ICU. It is useful for the EPFBX system. आता हे EPBX सिस्टीम काय आहे, एक्सटेंडेड प्रायव्हेट ऑटोमॅटिक ब्रांच एक्सचेंज. म्हणजे तुम्ही हे ऐकलं असेल विद्यार्थी मित्रांनो, इंटरकॉम कॉलिंग जे होतं, एकाच फर्म मध्ये एकाच कंपनीमध्ये तुमचे कनेक्टेड कॉल्स असतात, लाईन्स असतात, बरोबर. यामध्ये काय होते, कॉलिंग आपण फ्रीली करू शकतोय, त्या सिस्टीमला काय म्हणतात, एक्सटेंडेड प्रायव्हेट ऑटोमॅटिक ब्रांच एक्सचेंज. देन UPS इज ऑल्सो युजफुल फॉर द सिम्युलेशन. हे EPBX जी सिस्टीम आहे ना, या सिस्टीमला आपल्याला पॉवर प्रोव्हाइड करायचे असते, त्यासाठी आपण काय करतो, UPS यूज करतो. त्याचप्रमाणे फायर फायटिंग सिम्युलेशन मध्येही और द फाइट सिम्युलेशन मध्येही आपण या UPS चा यूज करत असतो. Thank you. Thank you so much. If you have any kind of difficulty, you can send a comments. Then as well as काही प्रिव्हियस रिगार्डिंग द चॅप्टरच्या काही टॉपिक्स दिलेले आहेत, ज्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आपण दिलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पुढील टॉपिकच्या वेळेस भेटूया. चला तर मग तुमची आता मी रजा घेतो. थँक्यू. थँक्यू सो मच.